घेतली आणि त्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरे, पाच सहा लवंगा, 10 ते 12 मिरी काळी मिरी, पाव वाटी ओले खोबरे, एक मोठा चमचा धने, एक छोटा गड्डा लसणाचा अख्खा, 4-5 मिरच्या, एक वाटी काळी सालवाली उडदाची डाळ, कढीपत्त्याची पानं 6-7 आणि चवीपुरतं मीठ. कुकरच्या भांड्यात डाळ टाकावी आणि डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवायची. त्यात आपण 2 वाट्या पाणी टाकूया आणि कुकरमध्ये ठेवून त्याला 3 शिट्ट्या द्याव्यात. आमटी तयार करताना आपल्याला 2 प्रकारचे मसाले तयार करायला लागतात. एक आपल्याला भाजून मसाला तयार करायचा आहे आणि दुसरा आपल्याला फोडणीसाठी मसाला तयार करायचा आहे. तर पहिला आपण करूया भाजायचा मसाला. तर पहिला आपण टाकूया मिरी आणि लवंग. मिरी लवंग भाजून झाल्यावर ती ताटात काढून घेऊ. आता टाकूया धने. धने पण काळे होईपर्यंत भाजू नये. थोडेसे गरम झाले, खुरखुशीत कुरकुरीत असे वाटले तर आपण ते ताटात काढून घेऊ. झाले धने आता भाजून झालेत. आता हिरव्या मिरच्या सुद्धा भाजून घेऊ. हिरव्या मिरच्या डाग येईपर्यंत भाजावेत आणि याच्यामध्ये तेल टाकायची गरज नाही. मिरच्या सुद्धा आता भाजून झाल्यात. मिरच्या सुद्धा काढून घेऊ आणि हे मिश्रण आपण मिक्सरच्या लहान भांड्यात वाटून घेऊ. हे 2 वाटण तयार करून घेतलेत आपण. हे भाजलेले वाटण आहे, ते 3 चमचे पाणी घालून आपण बारीक वाटून घेतले आणि ही खोबऱ्याचं वाटण आहे, ते आपण जाडसर वाटलेले असं जाडसर आणि ते आपण फोडणीला वापरणार आहोत. आणि हे जे वाटण आहे भाजलेलं हे ह्या डाळीमध्ये आपण मिक्स करून घेऊ अगोदर. कढई आपली तापली आहे, त्यात 2 चमचे तेल टाकू. 2 चमचे तेल टाकल्यानंतर कढीपत्त्याची पानं टाकावी. कढीपत्त्याची पानं टाकल्यावरती फोडणीसाठी खोबरं लसूण आणि जिऱ्याचं मिश्रण टाकूया. हे खोबरं लसूण आणि जिऱ्याचं मिश्रण कुठल्याही भाज्यांमध्ये खूपच चवीला लागतं आणि त्याने सुगंध पण भाजीला खूपच छान येतो. हे चांगलं परतून घ्यायचं. खोबऱ्याचा कलर चेंज झाला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला हवी ती चव मिळत नाही. हां, आता खोबरं तर चांगलं परतून झालं आहे. आता आपण हळद टाकू. हळद टाकलं त्यात आता डाळ टाकू. डाळ हटायची गरज नाही कारण डाळ दाताखाली आल्यावर खूपच चांगली लागते. डाळच्या फोडणीमध्ये परतावी. त्या डाळीमध्ये 1 ग्लास पाणी टाका. डाळीमध्ये पाणी टाकले पण ते फार कमी झाले, तर आपण त्यात अजून 1 ग्लास पाणी टाकू. म्हणजे आपण टोटल 2 ग्लास पाणी टाकले. डाळ अशी थोडी पातळत असली की चांगली लागते.
डाळीत पाणी घालून झाले, आता आपण चवीपुरतं मीठ टाकू आणि फोडणी येईपर्यंत थांबू, उकळी येईपर्यंत थांबू, सॉरी. डाळ मध्ये मध्ये हलवावी उकळी येईपर्यंत. ही डाळ, ह्या डाळीची चव एकदम गावरान पद्धतीची असते. ही चव आपल्या घरात आपल्या नेहमीच्या जेवणामध्ये आपल्याला मिळत नाही. ही डाळ खाल्ल्यानंतर आपल्याला खूप तृप्त झाल्यासारखं वाटतं. म्हणजे ही डाळ इतकी चांगली लागते. सहसा कोणाला आवडत नाही ही डाळ, म्हणजे उडदाची डाळ खायला सहसा आवडत नाही. पण ही सालवाली डाळ जी आहे काळी, ती पौष्टिक असते, पचायला हलकी असते आणि आपल्याला पाहिजे ते मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स त्यातून मिळतात. डाळीला उकळी आली आहे. डाळ गॅस बारीक करून 5 मिनटं अशीच वाफेवर ठेवावी. 5 मिनटं झाली आहेत, डाळ तयार आहे. आता ही आपण बॉलमध्ये काढूया. ही आमटी तुम्ही घरी नक्की करून पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा कशी वाटली ते. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.